दैवं श्रेयःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे धर्मजन श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्। हांगाचे ಹೊಸ ಬೆಳಕು संस्थेतू अनेक जन निराश्रित जाऊन गेलो, आज हांगा आश्रय घेऊन गेलो, तागेर एक बरे जीवन तांणी चलयत आसा। आताच सांगले देवर मक्कळ होऊन गेलो, पळयता कोण कसं करचे, केलो लोक रोड साइडार आसाची, केलो लोका पांयाक कीड जाल्लो आसा, मस्त लोक क्यास सोडून गेलो, हांगा काही भोवत आसाची, हांगा आश्रय दाता कोण कोण पळोवन घेता। आमगेला तू सांगताची की जे देवान सृष्टी केली, हे सर्व ही सृष्टी देवाने केली, तेन्ना देवाक सृष्टी करचे शक्ती आसा म्हळ्यार रक्षण करचे वैद्यची अधिकार तागेलेची आसा। आता रक्षण म्हळ्यार फॉर एग्जांपल जर तुमगे लेखान कसं दिसती म्हळ्यार देवान सृष्टी केल्या, आता देवान येऊन गेलो म्हाका रक्षण करता ना, देव दुसऱ्या मुखांतर आमगे रक्षण करूसून दिता। देवान येऊन गेलो हात जोडून गेलो रक्षण करता म्हणून ना, देव कोणानादेर कोणाक नेमक करता आणि तागेर मुखांतर ते तांगेर चोडून वाले रक्षण करूसून देता। एक म्हणता म्हणजे कशी दोन व्यक्ती कशी देव आता कसं नसती म्हळ्यार एकल्याक कोणाकडच्यान सहाय्य जावका आणि एकल्यान सहाय्य करता, एकल्यान सहाय्य घेवका आणि एकल्यान सहाय्य करता, हे दोन व्यक्तीले मिलन जावका। परिचय ना कसं ना किते ना, आता तांगे परिचय कशी करून दिवता देवान म्हणजे कितें एक उदाहरण तुम्हाला सांगता। एकलो गरीब व्यक्ती तागे चेहऱ्याक ऑपरेशन करता आणि डॉक्टर कसं सांगता म्हळ्यार कितले पैसे भरले नंतर त्या चेहऱ्याला ऑपरेशन करता। तागेले गरीब तो तागेले पैसे ना, बँक बॅलन्स ना, कसं नाही ना, आता कोणाला विचारत कोणाला विचारायचं चेहऱ्याला ऑपरेशन कर का, ऑपरेशन करणार तो मरता। आता कोणाला विचारत कसं करेल, तर काही उपाय ना, हाल्ले 8.5 घंटे पैसे मिळले त्या चेहऱ्याला ऑपरेशन जाता, पैसे ना दिले तर ऑपरेशन जायना आणि तागे प्राण वता। त्या बाबसून कसं करता गरीब व्यक्ती ताण कसं केले की म्हळ्यार देवस्थानाला गेलो, रात्री 2.5 घंटे देवस्थानात वचून गेलो, देवाला जरा बसला की मागे चढा कशी तरी एक रक्षण कर। आता 2.5 घंटे कोणाला एक बच्चे कोणाला एक विचारचे गरीब व्यक्ती, त्या गरीब व्यक्ती परिस्थिती तशी, अनेक तो श्रीमंत व्यक्ती, त्या श्रीमंत व्यक्तीक रात्री नींद पडताना ताका रात्री नींद पडताना कितलो प्रयत्न केल्यार व्यक्तीची नींद येता ना, ताका मागची शिकलो ते केलं हे केलं नींद पडताना एक ठिकाण गरीब व्यक्ती चेल्ल्या खरे ऑपरेशन जावपाक ताचे पैसे संग्रह करता म्हण कितें तो प्रयत्न करता आसा, तो देवस्थानात आसा आणि एकलो श्रीमंत आसा तागे पैसे आसा तितून ताका समाधान ना, ताका नींद पडटा। अशी जी रूमांत असताना ताणे खिडकीतल्यान खंयची एक दूर तिथं 2.5 घंटे लाईट चालू आसा, कसं जाता आसतली कितें जाता आसा म्हणून ताका आश्चर्य जाय। रूमांतल्यान खिडकीतल्यान पळयताना ते लाईट चालू दिसता आसा, कसं नाही म्हणून पळयताना ते वचून येल्या कशी म्हाका न्हीद येताना 2.5 घंटे रात्री कसकी एक बरे उजवाड दिसता आसा, कसं नाही म्हाका कशी न्हीद पडताना वचून एक राउंड मारून येल्या म्हणून तो थंय वता
त्या लाईट खंयची दिशेन तसा त्याची दिशेन वचून लास्ट तो देवस्थानावरती पावलो. देवस्थाना वचून पावलो नंतर ताका हो व्यक्ती दिसता. हो व्यक्ती म्हणल्यानंतर तिथलं अड्डेसमेंट तू देवस्थानात कसं करता असा म्हणून विचारताना त्यांना तो गरीब व्यक्ती श्रीमंत व्यक्ती सांगता काहीच दिवसाक माझ्या शरीरात ऑपरेशन असा आणि डॉक्टर ऑपरेशन करचे कर तिथलं पैसे मागता असा मागेले पैसे ना आणि अड्डेसमेंट रात्री हो कोणाली वच्चे जाय ना त्यांनी सांगून देवाले की प्रार्थना करता की कशी तरी कोण काहीच दिवसात मला चललाय ऑपरेशन चौकशी कर ना देवाले प्रार्थना करते काही लांगा आपण सांगताना तर श्रीमंत व्यक्ती कसं सांगते म्हणे तुझे चरडाल ऑपरेशन हाव करता ताका कितले पैसे जाऊ का ते हाव करता म्हणून सांगून गेलो ताका एक आश्वासन दे आश्वासन देऊन ताने अनेक स्टेप विषय सांगून कसं की म्हणे आणि चढ पैसे जाऊ का हे पडे मागे कार्ड आज तू म्हाका देवस्थाना मेळा फाल्यां हांव तुका हॉस्पिटला पैसे भरता तदनंतर मेडिसिन जावका आणि कसं जावका ना आणि कसं तरी ऑपरेशन जाले मागे परिचय खंय असतो का त्यातून हांव तुका मागे विजिटिंग कार्ड दिता आणि कसं तरी पैसे जावका जाल्यार तू म्हाका थंय येवन गेल मेळटा हांव त्या व्यक्तीच हाय करता. ते गरीब व्यक्ती कसं केलें की म्हळ्यार ताजेकडे ताण विजिटिंग कार्ड दिले ते विजिटिंग कार्ड पासून श्रीमंत व्यक्ती कडे ते विजिटिंग कार्ड आम्ही कसं करतात की पहिला खिशात घालून घेतात आणि मुखार आम्ही यूज येता पण त्या व्यक्तीने तशी केलं ना त्या व्यक्तीने कसं केलं की म्हणजे आपल्या विजिटिंग कार्ड ताका दिले श्रीमंत व्यक्तीक दिले श्रीमंत व्यक्ती आश्चर्य झालो तू माग किती तसा तू ऍड्रेस जाव का की म्हणून विचारता माग ऍड्रेस नाका मागे ऑलरेडी ऍड्रेस असा हां तू ऑर्डर ऍड्रेस कशी असतो तुझ्या ज्या व्यक्तीना ज्या देवालया येऊन गेलो हांव देवालयाक प्रार्थना केल्या देवाने केलं तुका हांव भेटले म्हणपडे ना म्हाका ऍड्रेस नाका हांव देवालयाक गेल्यार पुरो आणि देव कोणाक पेटोवका तो ताका पेटयताची म्हाका तुगेले ऍड्रेस नाका म्हाका एकल्याले ऍड्रेस पुरो आणि तो देव मात्र पुरो हांव देवालयाक बसून प्रार्थना केले तो देव कोणाला कडचे ना खंच थ्रू करता तो पोर घेता ना जाल्यार म्हाका तू सांग अड्डेस घंटेक तू कित्याक म्हणटा आशिल्लो मागेले की तुका न्हीद येता ना आणि म्हाका उपाय ना तुका जर देवान न्हीद हाडेशील आशिल्ली आसल्यार तू हांग येता नाशिल्लो की तू देवाक म्हाका रक्षण करता म्हाका पुताल रक्षण करता म्हणले जबाबदारी आशिल्ली त्यातून ताण कसं केलं म्हळ्यार तुका न्हीद हाडे ना आणि ताण तू प्रेरण केले नाजाल्यार अड्डेस घंटे ताण थंय कितें येवंक आशिल्लें अड्डेस घंटे ताण थंय येवन गेलो तू म्हाका कितें भेटता आशिल्लो कितें की म्हळ्यार देवान सृष्टी केल्या म्हळ्यार देवाक रक्षण करची वैद्यची गोष्ट त्या निमित्तान देवान कसं केलें ताका प्रेरण दिलें तागे कडच्यान तो देवस्थानाक आयलो देवस्थानाक येवन गेलो दोगीलो ताल परिचय जाले आणि ताणें सहाय्य केलें तशीची आमगेलो वैद्य आनी होसो बेळकूची आमको होसो बेळकू म्हणून वतना शब्द मात्र होत असा कन्नडात वाचील असा होसो बेळकू संस्था सामून वेगळी वतना किंतु आता त्याची जी होसो बेळकू म्हणून एक संस्था जाल्या आणि ताणे आमका मुलगी देऊन भेट केलाय आम्ही सहाय्य करतानाची ऍक्च्युअली रॉंग आम्ही सहाय्य करताना देव सहाय्य करतासा किंतु आमगे मुखांतर ते अवकाश करून दितासा आमगे मुखांतर हाले आम्ही म्हणले अनेक लोक असायचे तांगे मुखांतर पहिले कोण की ग्रोसरी हाड घेऊन दिलो नाव ना किते ना कसले ना आता कोण मिळत ना होत ना कोणके आयलो कोणकी कसली एक पळेले ताका परिचय ना तागेले व्हिडिओ पळले ताण ते पळले ताका कणी करायले ताका बुद्धी आयले प्रेरणा आयले ताण मान दिवन समकाच तशीच आमचो वैद्यचे हांगे परिचय ना खंयची मुखांतर हानी आयले आमको पळले पुढे आमकांनी ते प्रेरणा आयले आमकांनी हांका कसले तरी एक आश्रय जाव का म्हणून आमकांनी मनात आयले आणि आमी हांका धन सहाय्य केले आणि लोक कोण घेतात परिचय ना देतात पण तुम्ही सांगितले एक श्रीमंत व्यक्ती आणि गरीब व्यक्ती परिचय ना ते परिचय ते मिलन कच्ची तसं शक्ती त्या बांधून देते आमगेला ते कन्नडात ते ह्यासा आमका
म्हणतात कसं की म्हळ्यार एक बेब्बो फ्रॉग म्हणतात ते फातरा भितर उरता तांकां ते हायबरनेशन असं म्हण एक 2-3 तांगे हे उरता म्हळ्यार शेत्या काळात ते भितर उरता थंडी काळात ते भायर येता ते हायबरनेशन पिरियडात असताना ते शिले फातरे मध्ये खंय उरता किंतु उद्दावयकेता प्राप्त जाता तातूंत ते कन्नडांत एक म्हणणी आसा की ते कप्पेगे नीरू यार उंटी अशें म्हणून एक फ्रेज येता आते देव ते उद्दा कशी पावेसिता कशी हे करता ते देवा मात्र गोतस विना आमकां मात्र काय गोत आमगेला तू एक सांगताची की एक दोन व्यक्तीले मध्ये बरे संबंध असले तो व्यक्ती गुणमुख जावचे ह्याची एक आश्चर्य स्थान दिसता बॉन्डिंग बरे असले आमगेला कसं म्हणतात की म्हणाले लाफ्टर इज द बेस्ट मेडिसिन म्हणून सांगतात इंग्लिशांत एक प्रॉवर्ब असा की लाफ्टर इज द बेस्ट मेडिसिन म्हणून ऐकून गोत कसा पळून गोत ना कोणती सांगता लाफ्टर इज द बेस्ट मेडिसिन लाफ्टर इज द बेस्ट मेडिसिन म्हणून ऐकून हे जाय पण प्रॅक्टिकली गोत ना प्रॅक्टिकल पळोवपाक बसपेळ तुके इफ यू वांट टू सी प्रॅक्टिकली यू हॅव टू कम टू बसपेळ कितें की म्हळ्यार तुमका आता ती बाहेर म्हणजे सांगितले प्रमाणे हांकांनी तांका काही परिचय ना आजी तांगेर बॉन्डिंग जाल्ले निमित्तान ते बॉन्डिंगा निमित्तान आज तांणी सुजारशील आसा आज पळया एकली बायल म्हणशी बेडरिडन आशिल्ली कसकस ती उलयत आशिल्ली आज कंट्रोलार आहे आज कसकसले उलयनाची बट पहिले कसे आशिल्ले बेडरिडन आशिल्ले पहिले कसल्याची एक लगामून आशिल्ले कसं उलयताची तांकां कळत नाशिल्ले किंतु आजी तांगे संपर्कांत येऊन गेलो मनुष्याक एक प्रीती एक मनशाना अनेक मनशाक बरे रीतीन तांकां समजून गेलो तांकां सहन करून गेलो तांगे विषय ऐकून गेलो थोडे प्रीती तांचे निमित्तान आज ते बेडरिडन आशिल्ले गुणमुख जाले आणि पहिले लगाम नाशिल्ले आज कंट्रोल आहे देखून एक मनशाक अनेक मनशाक बद्दल एक बरे काळजी प्रीती घेता जर बॉन्डेज असली म्हळ्यार देखून सांगता नी लाफ्टर इज द बेस्ट मेडिसिन म्हणून बट रिलेशनशिप बरे कोण दवरले एक तांगे तोंडातलो एक बरे हास आयले म्हळ्यार मनुष्य परिवर्तन जावचे जाता म्हणले दाखवून दिलं जाल्यार संस्थ म्हळ्यार खोटो कळटा हाजे दिता चड मनशाक कसाने नाका एकल्यान अनेक विषय सांगले की which is the best relationship म्हणून एकल्यान प्रश्न विचारला what will be your best relationship in according to you म्हणून ता विचारताना तर एक आम्ही कसकसंचे आलोचन करतात बेस्ट रिलेशनशिप म्हणजे अशी उरका तशी उरका हे पण ताण कसं उरतात म्हणाली a blind wife and a deaf husband will make a good relationship म्हणून सांगतात a blind wife and a deaf husband will make a good bondage and a good relationship म्हण आम्ही असले कसं सांगता असे हाजे लागीं तागे जोडी बरे आसा तागे लागीं हाजे जोडी बरे आसा दोनीची दिग आसाची तागे हाईट मॅच जाता दॅट विल मेक अ बेस्ट रिलेशनशिप हांगेर हे बरे आसाची तागे बेस्ट रिलेशनशिप मेळटा अशी सांगता दोगी लोक सीए आसाची दोनी लोक डॉक्टर आसाची दोन्ही लोक इंजिनियर्स आसाचे तांचे रिलेशनशिप बरे दिसता म्हणून सांगता पण ताण कसं सांगती म्हळ्यार एक कुरडी अशीच तसं एक बायल म्हणशी आणि कान ऐकायला असेल तसं बाम म्हणून दॅट विल मेक अ गुड रिलेशनशिप म्हण कितें की म्हळ्यार ते बायलेक दोळ दिसना बट बामनाक दोळ दिसता बायलेक ऐकूचे जाता बामनाक ऐकूचे जायना देखून हे दोगी लोकांचे बॉन्डेज जाता तेन्ना ते रिलेशनशिप बरें जाता कितें की म्हळ्यार बायलेक आपूण म्हणचे कोणाक सारकी जाता बामनाक सारकी जाता आणि बामनाक ऐकल नाशिल्ले विशय बायलेक ऐकूचे मेळटा देखून बायलेक बामनाक समजून घेवन वचचे जाता आणि बामणूक बायलेक समजून घेवन वचचे जाता सो हाजे चिंता व्हड रिलेशनशिप खंयचेही नांव घेवन ते व्यक्तीक उत्तर दिता बट आम्ही आशिल्ले तरी आमगेले थिंकिंग बिगड आशिल्ले असर एक वसपेळ संस्थेक आम्ही
एक किंचित कसं आम्ही एक दान केलंय ते पळून आम्ही आज ही संतुष्ट झालाय, संतृप्त असेल की आम्ही खरी संस्थेत आम्ही अवकाश कोण दिलाय त्या संस्थेत बरे रीतीने चले असेल. आणि आमगेला घेताना 80 इनमेट्स अशी आहे, आज 160 इनमेट्स सांगायचे. हा थोडे जी इनक्रीज जाता असा त्याबद्दल आम्ही हॅकर नव्हती. बट तांगेले सेकंड एम कसं की म्हणाली ज्या लोकांना आईलेच त्यांनी हांगा जवळताना ज्या लोकांना आईल्याची तांका गुणमुख झाल्यानंतर परतून तांगे फॅमिली वटू शेरसीच असायचे. तांका दूर जवळताना फॅमिली वटू तुमच्या फॅमिली तांगे बॅकग्राऊंड परतून समजून गेलो तांका परतून ती सचूत असेल काम वगैरे त्यांनी करत असेल. तुम्ही हंगाहुराची म्हणता नाही. ज्या लोकांना आश्रय ना तांका होस बेळकूच आश्रय आणि ज्या लोकांना आश्रय मिळचे चान्स असा ते चान्स वगैरे दितानी अवकाश कोणी देत असेल. म्हणजे दोन्ही करता असायची, आश्रय वगैरे देत असायची, गुणमुख वगैरे करता असायची. गुणमुख झाल्यानंतर परतून तांगेल्याची कुटुंबातून अवकाश मिळचे तो प्रयत्न वगैरे करता असायचा. असं कोणी करणं आई नंतर अंगाची टप्प कोण निर्मात आहे किंतु हानी तशी हांगेल्या बॅकग्राऊंड काढणे परतून तांगे कुटुंबात शेरसूच्या जात किती त्या म्हणून वैद्यची प्रयत्नशील जातात. असं एक संस्थे घेऊन गेलो आम्ही. आईची दिवसात उलोच असेल की नाशील की तिथं अंदाजे ऍटमॉस्फिअर अंदाज वातावरण पळून गेलो आमकाही म्हणून पोर नाही तिथे की म्हणाली आम्ही केन्नाही सांगताची की बेस्ट रिलेशन आणि कसं ज्या देता म्हणजे आमक देवानं बरे हात दिले, बरे बुद्धी दिले, बरे आमका उलोच एक बाचा दिला असा. पण ज्या लोकांना दिल ना तांका तुम्ही सपोर्ट जाय. आमगेले थिंकिंग कशी की आमक करचे जायना दिले ज्या करचे जायना तांका तरी सपोर्ट करचे जात नाही. आमका आम्ही वचून काय तांगेले सेव करचे जायना तांगेले हातात रेट दोन घेऊन आम्ही काय करते जायना. बट कोण करता सा तांका मी सपोर्ट करचे जात. तुम्ही करा तुमच्या मागची आम्ही असेल. त्या निमित्तानं देव कोणाला निमित्तानं तरी सेव करायचं दिसत. मनुष्याक आम्ही केन्नाही एक विषय सांगते की आम्ही लोकांना पळयले देव आमगे पळयले. आम्ही समाजात पळयले लोकांबद्दल थोडे पळयले. आमगे कसं कष्ट असा तो देव पळून घेतात आणि आमगे कष्टाक आणि कोणाचा तरी जे मग करतात. आम्ही सांगचे कारण कसं की म्हणाली मठाचे आज कसकी आमगेले डेव्हलपमेंट वर्क जाता असा, रिनोव्हेशन वर्क जाता असा, मस्तीचं कार्य जाता असा. आम्ही काही असं की पडलेला चातुर्मास आशिल्ले, चातुर्मासानंतर संचारान हांगायले थेंग गेल्या पुन्हा गेल्या कार कळल्या फाल्या कुंटा वतात आनीकडे वताची परत गाडी केली मग आम्ही परत गाडी केली पडूच आम्ही परत गाडी रक्षण कोण घ्यायचे. आम्ही हांग बसून परत गाडी कशी रक्षण करून घ्यायचे. आमगेले साध्य जाय ना तिथं साध्य असा तिथे की म्हणाय आम्ही 4 जणाला पळायला म्हणाले देव आमगेला पळायचा आणि आमगेला का देतो बोल देता. आणि अशी घडले आम्ही पनवेल चातुर्मास असताना आमका त्यांचे लायसन्सिंग जॉब आशिल्ले, डेव्हलपमेंटाचे सर्टिफिकेट जॉब आशिल्ले. आम्ही असं सांगा आम्ही काम करत असा परत गाडी कशी करून घ्यायचे. आम्ही साईन मारचे जायना, आम्ही स्वतः निवडचे जायना, कन्व्हिन्स करचे जायना. तर कोण देवानं आमचं त्या कार्य कोण दिवस तसे लोकांना पेटवून दिले. आम्ही तांगेले की फोन मुखांतर तांगेले बोललेले त्यांनी परत गाडी फिरना पनवेला आले आणि त्यांनी ते कसं डॉक्युमेंट्स असतात त्यांनी सबमिट केले आणि विदिन अ फ्रॅक्शन ऑफ 48 आवर्स भितर आमगे फाईल अप्रूव्ह झाले. विदिन अ स्पॅन ऑफ 48 आवर्स भितर आमगे फाईल अप्रूव्ह झाले. आमगे कंस्ट्रक्शन वगैरे चालू झाले आणि 3 स्लॅब असेल 3 स्लॅब पैकी कोणते आम्ही परत गाडी केल्या काय परत गाडी केली ना. आम्ही आता 4 महिने झाले आम्ही अंगात मोहत असेल आणि परत गाडी केली ना तिथं काम झालं तिथं काम झाल्यामुळे ह्याची अर्थ काय येतं की आम्ही देवालयामुळे आम्ही लोकांबद्दल चिंतन केलंय आणि
आणि त्या बाना आमगेर बद्दल चिंतन कराय आणि त्या बाना आमगेर सर्वही कार्य करू देखून आम्ही केन्नाय केलो पण गेल्यानंतर सांगताची की आम्ही लोकांबद्दल आलोचन केल्यारी देव आमगेर बद्दल आलोचन करता म्हणजे कारण आहे की त्यामुळे आमगेर कार्य उठू जाताच नाही आम्ही काही हे केलं ना ऑटोमॅटिकली उठू कार्य जाता सांभाळली देव आमगेर रक्षण देव आमगेर फाटीबल आकाशा म्हणजे की ह्याची एक कारण जाता आईची दिवसाक कसं बेळकू ह्या संस्थेन घेऊन ह्या उभयतानीची एक कारभारची ती ऍक्च्युली कारभारची आणि कारभारातले ना कारकळा येऊन गेलो ह्या साधन करता एक बायल म्हणशी ती हंग घेऊन गेलो ती सपोर्ट स्टार्टिंगला सपोर्ट पाणे ना ते तू धैर्य सोडलं त्यामुळे तिगे फॅशन असेल तिगे एक इच्छा असेल की आम्ही बरे असाची की तू कोणाक म्हणजे रोडार असाची कोणाक आश्रय ना तांकां हांव आश्रय जावका म्हणजे भावना दृढ करायचे निमित्तानं आज ह्या वसप बेळकू आता कंस्ट्रक्शन वैके चालतले जाग वैके घेतले कंस्ट्रक्शन वैके चालतले आणि कंस्ट्रक्शन चाल जाऊन गेलो आज मार्च 21 तारखेला ओपनिंग वैके आहे तिथं सांजची आरंभ केलाय आज इथे वसप बेळकूक निज जाऊन बेळकू म्हणून सांगता येतात की त्यामुळे वाट ना दिल्याने कसं करता येतात आता हे 160 इन्व्हेंट साक थंय एक फॅमिली एक ओल्ड फॅमिली निर्माण जाले तांकां पळय तांकां एमबीबीएस डॉक्टर शिकोवत तसा एक संदर्भ तिने प्रस्ताव केला चौडवा पोलीस जॉब तशी हे करता तशी एक वन टीचर एक ग्रेट टीचर आणि गुड टीचरांचा डिफरन्स आहे गुड टीचर कोणती टीचीसी ग्रेट टीचर्स इन्स्पायर यू म्हणून सांगितलं आता आणि ग्रेट टीचर्स आ लेवला कसं त्यांनी इन्स्पायर करत असायचे की तुम्ही आता शिक्षण घ्या एमबीबीएस द्या हांगा उर नाकाची हांगा तुला बाहेर वचून गेलो तुमगे जीवन तुम्ही रुपूसून घ्या म्हणून वैकेची तानी दाखवून देता असायचे इन्स्पायर करता असायचे खाली हांगा शिकायची हांगा उराची ना तुम्ही आजे तिता चढ मुखासून वच तशी तानी प्रेरण करता असायचे आणि ह्या संस्थेक आम्ही इतले सांगतात की जे निराश्रित असाची तांकां आम्ही आश्रय दिवचे योग्य किंतु कुटुंबानं बाहेर घालले ते चूक कुटुंबानं कसकी एक कारण कसकी ताका चंपूच येताना ना त्याला बुद्धिमान बी असा ना त्याला समतो हे कोर घ्याना त्या निमित्तान ताका बाहेर घालले ते चूक कित्याक की म्हळ्यार तुमगे कुटुंबात येता आमच्या पुढे ना तुम्ही ताका वैकेची गौरव करा अरे बाबा तुमगेले वंशांतू यानाची कसं रे सोन्यात तुम्ही पोचताची तो तुमका कसं गोत्र वैके ना त्या फाल्यान मेल्यार वैके जाते सुतक वैके ना तसं रे आम्ही सोन्याक हक्का नाका पोचताची आणि आमगेले कुटुंबांतू जन्म आहे तसं मनुष्य रूप धारण केलं तसं व्यक्तिक आम्ही रोडार आणि रोडार असेल सोन्यात खाण घेणं आम्ही मुख करताची हे कच्चे नमुने आहे घरात तू सून पोचल्यानी माचर पोचल्यानी ॲनिमल लवर म्हणताची आणि त्याची जी ताणे गाय गोरवा पोचल्यानी तो एकदम रूरल व्यक्ती म्हणून सांगतात हे कच्चे नमुने सून आणि माचर पोचल्या ॲनिमल लवर आणि ताणे जर गाय गोरवा पोचल्यानी तो एकदम घाटी व्यक्ती म्हणून सांगतात हे कच्चे नमुने म्हणजे तो ॲनिमल लवर नाही तर म्हणजे लोकांना थिंकिंग मेंटॅलिटी चेंज जाय ना तरी समाजान चेंज हाडचे जाय लोकल थिंकिंग मेंटॅलिटी चेंज झाल्याने समाजान कसं नाही तरी हाडचे जाता आणि त्याची कार्य करतात लोकल विचारधारा आमचं बुद्ध सा आम्ही किती डोनेशन दिलाय कारण कसं की म्हणजे इन्शुरन्सचे इन्शुरन्स कंपनी उठताची त्यांनी एक एज ग्रुप असा जर तुमगे एज ग्रुप 20 असल्यास तुमका बिगीच इन्शुरन्स अलाउ करून देतात त्याची 80 वर्षारी त्याचे इन्शुरन्स करचे गेलेली तो घ्या ना किती घ्या ना की म्हणजे फाले जर मेल्यारी पैसे दिवका पडता 80 वर्षाक कसं गॅरंटी फाले वेगम मरेत एक महिन्यात वेगम मरेत इन्शुरन्स केले एक महिना पहिले तर क्लेम दिवका पडता किंतु 20 वर्षात 80 व्यक्ती 40 वर्ष पर्यंत टाइम असा
आणि एक दोन केस 20 वर्षांमध्ये 25 वर्षांमध्ये एक दोन केस पण 20 वर्षात काही पॉलिसी तुम्ही स्कोप देतात पण 80 वर्षांनी मागेला बापसूल एक इन्शुरन्स करता मिळाली ताका बेनिफिट दिना म्हणजे कशी आमची आताची परिस्थिती आणि तसा इन्शुरन्स कंपनी चूक नाही बट ते मेंटॅलिटी त्या थिंकिंग तशी असते की जर वयोमान अभिवृद्धी झाली तर तिथेच ताके स्कोप आणि चढ नामुळे किती सपोर्ट करणार आता पळया असे लोकांक आम्ही एज्युकेशनाकडे देतात एज्युकेशनात येऊन तो पालक बरो ऑफिसर जाता काय जातात हांत दिनाची हांत किती दिना मुळे हांत तुम्ही कसं करतेसा शिकचस व्यानी कसं करतेस आणि हांत तुम्ही वेस्ट काय करते ना जर आम्ही कोणी सानं चौडुमाकडे दिलं मिळाली तर इकडे शिकताची ह्या करताची ओके एक साइड ओके बट जीवन हांकाही असते जीवन तांकाही असा जीवन हांकाही असा आणि ज्या लोक आम्ही एज्युकेशन दिताची तो परतून रिटर्न करता म्हणून कसं गेले ओके एज्युकेशन झाल्यानंतर फाल्या त्यांच्या पोस्टार पावलो फाल्या तू एथिकल व्हॅल्यूज पालन करते ना असं पण तू तू फाल्या अमेरिकी कसं कमिशन विचारता तू एज्युकेशन आम्ही दिलंय तू कामाचे हे केलंय बट लास्ट तू त्यांच्या बरे पोस्टार पावलं नंतर त्यांच्या वातावरणानिमित्तानं तू काही बिघडून होता खंयची गॅरंटी तो अंक किंमत ताना तांक किंमत असं हे कशी आम्ही हे करता देखून आम्ही त्या आलोचन कोण केलं एक लाईन मुंबईत असेल तसा व्यक्ती ताण सांगितलं शिची की एज्युकेशनाक मागे एक स्पॉन्सर्स असा बट हाऊ त्यांना असं लोकांक तांका रोड डेस्टिट्यूट म्हणतात तांका शब्द डेस्टिट्यूट म्हणतात म्हणजे आश्रय नाशिक तसे लोक रोडार येऊन पावले तसे लोकांना डेस्टिट्यूट म्हणतात आणि रोड डेस्टिट्यूटाचे हाव पॅम्पलेट वाचून सहाय कर म्हणाले एक सहाय कर किती करतात हांगेले निमित्तान कसं पाहिजे असा तसं नाही ना अशी आलोचन करून तांका कोणी सपोर्ट करतात तर आम्ही कसं नाही आम्ही एज्युकेशन वैके सपोर्ट करतात आणि हांक वैके सपोर्ट करतात तिथे की मिळाली तांगेले कार्य कसं नाही नामून नाही एक झाडारी एक छोटं पान निवडतात एक छोटं पान निवडतात आणि एक पंता खंचे तरी एक दिवस आम्ही त्या झाडा सकल आम्ही आश्रय घेतलेलो होतो हे वचून गेलो आमचं ताण लागता उठा पिताची वातारा पेटा म्हणून वातारा कमी जाव का म्हणून गेलो त्या झाडा सकल राखली उठाची त्या झाडा सकल किती राखलं तुम्हाला बरे पाचवे पान असा त्या पाना निमित्तानं आमका वाता राखू लागता ना आमका किंतु त्याची पानं खाली पिकून गेलो सकल येताची आणि त्या जरा बसून गेलो आम्ही बसायची ज्या पानानं आमका आश्रय दिलंय थोडे वर्षानंतर त्याची पान केली सकल पडताची आम्ही ताका किंमत देणार आम्ही त्याच्या बसून गेलो कोय प्राणी बसायची किंतु त्याची व्यक्तीनं आमका आश्रय दिला हे लोक वैद्यची जन्म आयुष्याना कोणाला तर कोणाला तरी एक आश्रय दिले किंतु आजही आणि कसने तुच्छ मिळते तरी तो बाहेर घालतात सो हे मेंटॅलिटी मुकावी दिवसांत चेंज जाऊ का आज इनमेट्स वाढत असत पण ऍक्च्युली हांगे लेकाना हांग इनमेट्स के कमी जाता दॅट विल बी दी होसप वेळको कित्याक म्हळ्यार लोक चढ येवचे हांग हे न्ही आता कितें सपोर्ट करता आसाची आश्रय ना म्हणजे किती सपोर्ट करतात की तू खाली मेंटॅलिटी चेंज झाल्या लोकां भावन चेंज झाले मला पुढे ना ऑटोमॅटिकली ह्या वैद्यची संख्या कमी जाता आणि त्यांनी सांगेले कुटुंबापाशी उरून गेलो त्यांनी लाईफ त्यांनी जगवले आजच्या दिवसाक हॉस्पिटल संस्थेना प्रीतीपूर्वक जाऊन स्वामी आमंत्रण दिलंय ते आई बद्दल आम्ही आज मस्त संतुष्टित असा की हांगा किलो कापडो गेलो आजी पहिले त्यांनी पॅम्पलेट मात्र दिले आणि केलो विषय ऐकले आणि बाकी लोक आम्ही पेटले तुम्ही वचून पळून या कसं जाता विषय भई की कसं नाही